रात्रीचे 3 वाजलेत. बाहेर स्मशान शांतता आहे. मध्य प्रदेशातल्या सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेल्या असीरगड किल्ल्याच्या काळोखात एक 7 ते 8 फुटांची अवाढव्य सावली हळूवार चालते. तिच्या पावलांचा आवाज येत नाही, पण हवेत एक विचित्र सडलेला वास पसरलाय. कपाळातून रक्ताचा एक थेंब जमिनीवर पडतो आणि डोळ्यांत साचलेला हजारो वर्षांचा भयानक थकवा. पण मरण मात्र तिच्या नशिबातच नाही. मित्रांनो, आपण विज्ञानाच्या युगात राहतो, जिथे प्रत्येक गोष्टीला पुरावा लागतो. पण काही रहस्य अशी असतात ज्यासमोर विज्ञानाचेही हातपाय थंड पडतात. आज आपण अशा एका योद्ध्याबद्दल बोलणार आहोत ज्याला साक्षात ईश्वरानेच असा शाप दिला की ज्यासमोर मृत्यूही फिका पडला. तो आजही आपल्यात आहे, तो आजही भटकतोय. तो आहे द्रोणपुत्र अश्वत्थामा. डिकोड मराठी फाईल्सच्या आजच्या या रक्तरंजित प्रवासासाठी तयार रहा, कारण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कदाचित तुम्हाला रात्री एकटं राहण्याची भीती वाटेल. कुरुक्षेत्राचं युद्ध संपलं होतं. रक्ताने माखलेली ती रणभूमी शांत झाली होती. पण एका मनात सुडाचा वणवा अजूनही पेटलेलाच होता. तो होता अश्वत्थामा. आपल्या पित्याचा, द्रोणाचार्यांचा कपटाने झालेला वध तो विसरू शकला नव्हता. सुडाच्या भरात त्याने पांडवांच्या शिबिरावर रात्रीच्या वेळी हल्ला केला. एका रात्रीत त्याने पांडवांचं सर्वस्व संपवलं. झोपलेल्या 5 कोवळ्या पोरांची हत्या केली. हे पाप इतकं अघोरी होतं की निसर्गही हादरला. पण अश्वत्थामा तिथेच थांबला नाही. त्याने पांडवांचा शेवटचा वंश संपवण्यासाठी अभिमन्यूची पत्नी उत्तरा हिच्या गर्भावर ब्रह्मास्त्र टाकलं. हे पाहून साक्षात भगवान श्रीकृष्ण क्रोधित झाले. कृष्णाने अश्वत्थामाला पकडले आणि त्याच्या कपाळावर असलेला तो दैवी मणी जिवंतपणी मांस ओरबाडून बाहेर काढला. मणी निघताच तिथे एक खोल, न भरणारी आणि सडलेली जखम झाली. श्रीकृष्ण कडाडले, अश्वत्थामा, तू मृत्यूची भीक मागशील, पण काळ तुला कधीच स्पर्श करणार नाही. तू कलयुगाच्या अंतापर्यंत या जखमेसह आणि असह्य वेदनेसह एकटाच भटकत राहशील. माणसांपासून दूर, रानावनात, एका जिवंत प्रेतासारखा. तुला ना कोणी प्रेम करेल, ना कोणी अन्न देईल. तू फक्त तरफत राहशील. आणि तिथून सुरू झाला एक असा भयानक प्रवास जो 5000 वर्षानंतर आजही संपलेला नाही. आता आपण येऊया वर्तमानातल्या त्या अंगावर काटा आणणाऱ्या घटनांकडे. मध्य प्रदेशातला असीरगड किल्ला. या किल्ल्याला दख्खनचे द्वार म्हणतात, पण स्थानिक लोकांसाठी हे एका रहस्याचे केंद्र आहे. इथले लोक सांगतात की रात्रीच्या वेळी किल्ल्यातून कुणीतरी जोरात किंचाळण्याचे आणि वेदनेने विव्हळण्याचे आवाज येतात. येथील गुप्तेश्वर महादेव मंदिरात दररोज पहाटे एक असा थरार घडतो ज्याचं उत्तर विज्ञानाकडे नाही. मंदिराचे दरवाजे रात्री लोखंडी कुलपांनी बंद असतात. तिथे हवा जाण्यालाही जागा नाही. पण जेव्हा पुजारी सकाळी कवाडं उघडतात तेव्हा शिवलिंगावर आधीच कुणीतरी रक्तासारखं लाल गुलाबाचं फूल आणि ओलं चंदन वाहिलेलं असतं. बंद दाराआड पूजा करणारा तो अदृश्य हात कुणाचा आहे? एका जुन्या पहारेकराने थरथरत एका मुलाखतीत सांगितलं होतं की त्याने अमावस्येच्या रात्री एका महाकाय आकृतीला किल्ल्यातल्या तलावात स्नान करताना पाहिलं होतं. त्या आकृतीची उंची साधारण 8 फूट होती आणि त्याच्या कपाळावर एक धडधडणारी जखम स्पष्ट दिसत होती. जेव्हा पहारेकराने टॉर्च मारून विचारलं, कोण आहे तिथे? तेव्हा ती आकृती अचानक हवेत अदृश्य झाली. तिथे फक्त राहिला होता तो एक सडलेल्या मांसाचा तीव्र वास. ही भीती केवळ दंतकथा नाहीये. 1970च्या काळात मध्य प्रदेशातल्या एका नामवंत डॉक्टरकडे रात्री उशिरा एक रुग्ण आला. त्याची उंची इतकी अवाढव्य होती की त्याला दवाखान्याच्या दरवाजातून वाकून आत यावं लागलं. त्याच्या कपाळावर एक भयंकर जखम होती, जी कदाचित कोणत्याही जखमेपेक्षा वेगळी होती. त्यातून एक असह्य दुर्गंधी येत होती. डॉक्टरने विचारलं, बाबा, हे कसं झालं? कोणत्या अपघातात ही जखम झाली? पण तो माणूस शांत होता.
त्याच्या डोळ्यात हजारो वर्षांचं दुःख होतं. डॉक्टरने जेव्हा जखमेवर औषध लावून पट्टी बांधली तेव्हा ती पट्टी क्षणात रक्ताने आणि पूने माखली. डॉक्टर पुन्हा औषध आणायला वळले आणि काही सेकंदात मागे वळून पाहिलं तर तो महाकाय माणूस तिथून गायब झाला होता. दरवाजा बंद होता. बाहेर रस्ता रिकामा होता. तो कुठे गेला? असाच एक थरकाप उडवणारा किस्सा नर्मदा परिक्रमेत घडला. एका साधूला रात्रीच्या अंधारात एका अतिशय उंच माणसानं अडवलं. त्यानं विचारलं, बेटा, कपाळावर लावायला थोडं तेल मिळेल का? फार जळजळ होती. जेव्हा साधूनं आपली टॉर्च त्याच्या चेहऱ्यावर नेली तेव्हा समोरचा चेहरा पाहून त्याच्या काळजाचा ठोका चुकला. त्या माणसाच्या कपाळाच्या मध्यभागी एक खोल खड्डा होता ज्यातून काळा पू येत होता. तो साधू आजही सांगतो की त्या माणसाच्या डोळ्यात बघण्याची हिंमत कोणाचीच होऊ शकत नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर 5000 वर्ष जिवंत राहणं अशक्य आहे. पण मग या घटना कशा डिकोड करायच्या? काही पॅरानॉर्मल तज्ज्ञ म्हणतात की ही एक शापित ऊर्जा आहे जी काळानुरूप रूप बदलत राहते. तर काही मानतात की काही रहस्य विज्ञानाच्या पलीकडची असतात. पण एका प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाही. जर तो अश्वत्थामा नसेल तर असीरगडच्या बंद मंदिरात रोज पहाटे पूजा करणारा तो अदृश्य हात कोणाचा आहे? तो कोणत्या जखमेसाठी आजही तेल आणि चंदन शोधतोय? विचार करा. कदाचित तुमच्या शहराच्या एखाद्या जुन्या अंधाऱ्या गल्लीत कुणीतरी लांब कोट घालून कपाळ झाकून तुमच्या समोरून जात असेल आणि तुम्हाला कल्पनाही नसेल की तुमच्या बाजूनं साक्षात एक 5000 वर्षाचा जिवंत शाप चाललाय. अश्वत्थामा आजही भटकतोय, कदाचित मृत्यूची भीक मागत, कदाचित कलियुगाच्या अंताची वाट पाहत, जेव्हा कल्की अवतार येईल आणि त्याला या शापातून मुक्त करेल. हे सत्य आहे की फक्त एक विसरलेली दंतकथा हे कोणीच ठामपणे सांगू शकत नाही. पण जे असीरगडमध्ये घडतं ते नाकारण्याची हिंमत कोणाकडेच नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कधी रात्रीच्या वेळी असं काही पाहिलंय जे काळजाचा थरकाप उडवेल? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच भीतीदायक फाईल्स डिकोड करायच्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढची फाईल यापेक्षाही जास्त भयानक असणार आहे. पुन्हा भेटूया एका नवीन रहस्यासह. तोपर्यंत रात्री घराबाहेर पडताना जपून, कारण अश्वत्थामा आजही कुठेही असू शकतो.